दिवसामध्ये दोन केसेस तिकडे पनवेलमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये झाल्या, त्यामध्ये राष्ट्रवादीच्याही कार्यकर्त्यांना पैसे वाटताना पकडले गेले आणि शिवसेनेच्या पण कार्यकर्त्यांना. तुम्हाला सांगतो की शिवसेनेचा कुठलाही कार्यकर्ता नव्हता, हे केवळ चित्र भासवण्याचा प्रकार केला आहे. ज्या कार्यकर्त्यांना पकडलं ते रामशेठ ते तो कर्मचारी होता, आणि अशा प्रकारे चुकीची मेसेज खरं तर मीडियाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. सर्वाधिक पैशाचा वापर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजित पवार यांनी केलेला आहे. अजित पवारांची या पुत्राची ही निवडणूक स्वतः त्यांनी हँडल केली. आज या निवडणुकीला अजित पवारांचा पुत्र उभा नाही तर अजित पवार स्वतः निवडणुकीला उभा आहे. त्यांनी ज्या पद्धतीने बारामतीमध्ये उमेदवार त्यांचा पराभव झाल्यानंतर राजकारणातून संन्यास घेणारे, मी जाहीरपणे आव्हान करतो की अजित पवारांचा पुत्र आता पराभव होणार आहे त्यांचा, आणि मग आता राजकारणातून संन्यास घेणार आहे का, असं मी त्यांना आव्हान करतो. प्रचारा